इहवाद या शब्दाचा अर्थ नीट समजून अशासाठी घ्यायला पाहिजे की सेक्युलरिझमचं ते खरं योग्य भाषांतर आहे. सर्वधर्म समभाव हा जो शब्द पसरलेला आहे तो चुकीचा आहे. याचं कारण एक तर सर्व धर्म समान नाहीत, ते एकच शिकवण देत नाहीत आणि चांगलीच शिकवणही देत नाहीत, आणि वाईट शिकवणी देण्याच्या बाबतीतही ते कमी अधिक आहेत. त्याच्यानंतर सर्व धर्म हे एकमेकांना समान मानत नाहीत. काही धर्म असे आहेत की जे इतर धर्मांना पण मानतात, असू शकतात असं म्हणतात, पण काही धर्म असे आहेत की जे इतर धर्म असूच शकत नाहीत, का असताच कामा नाहीत असं मानतात. आता असं सगळं असल्यावर आपण त्यांना समान म्हणून काय होणार आहे? त्यामुळे सर्वधर्म समभाव ही संकल्पनाच मुळात चुकीची आहे. इहवाद हीच बरोबर संकल्पना आहे. सेक्युलरिझमचा अर्थ इहवाद असा आहे. राज्यसंस्थेपुरता विचार केला तर त्याचा फक्त इतकाच अर्थ होतो की एखादा माणूस कोणत्या संप्रदायाचा आहे, म्हणजे त्याच्या साधनेबाबत, उपासनेबाबत तो कोणत्या संप्रदायाचा आहे यावरून त्याच्या नागरिक म्हणून त्याच्या बाबतीत भेदभाव करता कामा नये राज्यांनी, कोणत्याही प्रकारचा, म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह कोणताही भेदभाव करता कामा नये. हा एक भाग. आणि दुसरा भाग, कोणताही कायदा बनवताना कुठल्याही पवित्र वाङ्मयाचा आधार हा आहे म्हणून तो कायदा बनवलाय असं असतं कामा नये. म्हणजे लकीली ते त्याच्याशी जुळेल सुद्धा, परंतु तो आधार म्हणून घेता कामा नये. म्हणजे कायद्याला कधीच पवित्र वाङ्मयाचा किंवा कुठल्या धर्मगुरूचा किंवा अशा गोष्टीचा आधार असता कामा नये. हे म्हणजे राजकीय इहवाद. आणि त्या दृष्टीने आपली घटना इहवादी आहे. प्रत्यक्ष कारभारात काही त्याला अपवाद होताना दिसतात, तो वेगळा विषय आहे. पण मी ज्या इहवादावरती आत्ता बोलणार आहे तो नैतिक इहवाद आहे. राजकीय इहवाद हा झाला. नैतिक इहवाद म्हणजे काय? तर हा जन्म आणि हे जग एवढंच आपण कुठल्याही माणसाच्या कृतीचं किंवा त्याच्या एकूण चारित्र्याचं मूल्यमापन करताना हे जग आणि हा जन्म एवढंच धरायचं, मागचं पुढचं काही धरायचं नाही. समजा आत्मा असेल, त्या आत्म्याला पुनर्जन्म मिळत असेल, समजा ईश्वर असेल, त्या ईश्वराच्यामुळे सगळं चालत असेल, काहीही असेल, ते काहीही असेल, आपण धरताना हे जग धरायचं. आणि हे म्हणजे काय? तर कोणालाही तपासून बघता येणारं. आणि कोणालाही तपासून बघता येणारं याचा अर्थ जड किंवा मटेरियल असा नाही आहे. अशा अनेक गोष्टी असतात की ज्या कोणालाही तपासून बघता येतात, पण त्या आंतरिक असतात. त्यामुळे आंतरिक गोष्ट जरी असली तरी ती इहवादात बसते. पण इहवादाचं म्हणणं असं की तुम्हाला कोणतंही पारलौकिक मानण्याची गरज नाही, मानायचंच नाही अशी बंदी घातलेली नाही आहे, पण ते आणायचं नाही, आर्ग्युमेंटमध्ये ते आणायचं नाही. आत्मा आणायचा नाही, ईश्वर आणायचं नाही, पापपुण्य आणायचं नाही, पुनर्जन्म आणायचा नाही, आणि मग तुम्ही न्याय करायचा, ही त्याच्यातली भावना आहे. अर्थातच पलायनवाद टाळला पाहिजे, मानवी कर्तृत्वाला महत्त्व दिलं पाहिजे, जेणेकरून मानवी कर्तृत्व आणखीन वाढेल ह्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि दैववाद टाळला पाहिजे कोणत्याही स्वरूपातला. आणि तो टाळताना जडवादी पण दैववाद असू शकतो. म्हणजे सगळं जग हे भौतिकच जग आहे आणि ते सगळं कार्यकारण नियत आहे आणि त्याच्यामुळे जे काय घडत असतं ते घडणारच असतं, असं जर विज्ञानाच्या नावाने कोणी मांडत असेल तर तेही जडवादाचं पारलौकिकच स्वरूप आहे. म्हणजे जडवाद ह्या इहच्या बाहेर जातो तो, आणि त्यालाच एक पारलौकिकता दिलेली असते. आणि त्यामुळे दैववाद कोणत्याही स्वरूपात मानायचं नाही. भाग्याला भाग्यच म्हणायचं, भाग्याला पूर्वकर्म किंवा भाग्याचं समर्थन करायला जायचं नाही. भाग्याचं समर्थन करायला गेलात की तो इहवाद सुटला. भाग्य म्हणजे फक्त यदृच्छा, रँडमनेस.
भाग्याला भाग्य म्हणायचं, कर्तृत्वाला कर्तृत्व म्हणायचं आणि सगळं ठरलेलंच असतं अशा प्रकारचं काहीही मानायचं नाही. मग ते आस्तिक्य भावातनं आलेलं असो किंवा नास्तिक्य भावातनं आलेलं असो, इहमध्ये ते आणायचं नाही. अशा प्रकारची भूमिका ही म्हणजे इहवादी भूमिका आहे. आणि मग त्याच अर्थाचं तपासून बघता येणं, आव्हान देता येणं, उलटे प्रश्न विचारता येणं, हे सगळं म्हणजे हे जे स्वातंत्र्य आहे हे त्यामुळे त्यात अभिप्रेत आहे. पण याचा अर्थ असाही नाही की इहवादी माणसाने कायम संशयात्मात राहिलं पाहिजे किंवा कशा काहीच मानता कामा नये असं नाही. तो तयार असला पाहिजे तपासून घ्यायला. त्यांनी विश्वास ठेवलाच पाहिजे, विश्वासाशिवाय काहीच होत नाही. पण तो विश्वास तपासून घ्यायला आणि सुधारून घ्यायला तो तयार असला पाहिजे, तो खुला असला पाहिजे. आणि त्यांनी कुठच्याही मताची, मग ते मत भौतिकवादावर आधारलेलं का असेना, त्या मताची हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न केला नाही पाहिजे. त्याच्या मताचा आग्रह त्यांनी धरला नाही पाहिजे. इतर मतं असू शकतात, तीही बरोबर असू शकतात, माझंही चूक असू शकतं, ही नम्र भूमिका असली पाहिजे, शोधण्याची भूमिका असली पाहिजे आणि मानवी कर्तृत्व कसं पुढे जाईल ही भूमिका असली पाहिजे. एवढंच इहवादाची अगदी थोडक्यात ओळख करून देता येईल.